Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Salad Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. स्टुडंट मीडियान लक्षात हाडून दिल्ले काय त्रुटी आसात त्यो सो त्या न्यूज प्रकाशित जाल्या उपरांत मेंबर कमिटीच्या सदस्यांची आणि कलेक्टरेट नॉर्थ हांचे भितर मिटींग जाली आणि त्या मिटिंगेन अधिकारी हजर असले, DYSP हजर असले, मेंबर कमिटी मेंबर असले कमिटीचे, डेप्युटी कलेक्टर बार्देस पेडणे तालुक्यातले हजर असले आणि ह्या वेळाचेर आम्ही लक्षात हाडून दिले की ह्या यादीन कशी त्रुटी आसा आणि प्रुडंटान जी माहिती टेलिकास्ट केल्ली, प्रुडंटान जी माहिती दिल्ली हेचेर न्यूज केल्ली त्याच्या संदर्भात आम्ही लक्षात हाडून दिल्या उपरांत संबंधित कलेक्टरेट ऑफिसातले जे अधिकारी आसात त्या अधिकाऱ्यांनी आम्ही ती यादीचेर पूर्ण हे करून अभ्यास करतात आणि तातूंत कितें त्रुटी उरल्यात किंवा जे नांवां घातल्यात काय पुलिसांची, जे पुलीस त्या क्षेत्रांत कार्यरत ना, उदाहरणार्थ पेडणे तालुक्यातले पोलीस स्टेशनाचेर जे अधिकाऱ्यांची नांवां दिल्यात ते अधिकारी ट्रान्सफर जाल्यात, हे सगळ्यांची आम्ही चौकशी करता आणि गरज पडली जाल्यार ती यादी आम्ही परत पब्लिश करता, अशा प्रकारचे एश्युरन्स त्या मिटिंगेन आमकां दिले.